ब्लाऊजमध्ये बॅक साईडनं टक्स कुठे आणि किती घ्यायचं हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया. आपल्या बॅक साईडचे टक्स थोडे जरा इकडे तिकडे झाले की आपलं ब्लाऊज पाठीमागून उचलतं किंवा झोल दिसते किंवा गळ्याच्याच खाली चुरळ दिसते. ते दिसू नये यासाठी आपण आज काय करणार आहोत ते आता आपण बघूया. हा आहे गळा. अस्तरचं फार कापड आहे. मी गळा कटिंग करायचं आहे, त्यामुळे ब्लाऊज कापड शिवल्यानंतर मी गळा कटिंग करते, त्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित येते. तर आपल्याला बॅक साईडचा टक्स घेण्यासाठी लांबी किती घ्यायची हे आपण पहिले गळ्याच्या खालचा भाग जितका शिल्लक राहतो तितका अंतर मोजून घ्यायचे आहे. आणि आपल्याला फिटिंगच्या समोर आपण किती भाग सोडलेला आहे, किती इंच ते मोजून घ्यायचं. मी 1.5 इंच सोडलेला आहे, तर 1.5 इंचमध्ये अशी रेष मारून घ्यायची आणि उरलेला कापड पाठीमागचा पूर्ण सरळ याच्यात असं नखानं एक फोल्ड मारून घ्यायची. हे बघा अशी, त्यामुळे दोन्ही साईडनं एकसोय उचलल्या जाते. आणि तिथे आपल्याला खडूने चॉक करून घ्यायचं आहे आणि थोडी कट लावून घ्यायचा आहे. आणि जितका गळ्याच्या भागमध्ये आपण मोजलेला आहे तितका वर चॉकने मारून घ्यायचा आहे. आणि अर्धा इंच, हे बघा आपण अर्धा इंच बॅक साईडनं टक्स घेत असतो, तर अर्धा इंच घ्यायचा आणि समोरसुद्धा 1.5 इंचाच्या समोर अर्धा इंच टक्स घ्यायचा. जर लांबी 16-15 असेल तर ब्लाऊजची लांबी जास्त आहे म्हणून मी असं करते, पण जास्त करून आगानेटकं ब्लाऊज असेल तर त्यांनी मात्र सरळ तिथून जिथपर्यंत आपलं कट मारलेली आहे तिथून सरळ गळ्याचा भाग मोजलेला आहे तेवढाच अंतर घेऊन इथे सुद्धा एक रेष ओढून घ्यायची आहे. हे बघा, आणि ते पेन्सिलच्या सहाय्याने तिरपी रेष ओढून घ्यायची, त्यामुळे व्यवस्थित येते. आणि इथे शिलाई मारून घ्यायची आपल्याला दोन्ही साईडनं, त्यामुळे जो बॅक साईडला आपला भाग आला अस्तरचा भाग सुरळ पडतो किंवा थोडं जशी आपली पाठीचा भाग प्लेन आपण कापतो तसाच प्लेन आला पाहिजे. त्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची. हा भाग छान फिनिशिंग सहित बसतो, प्रेस केला की व्यवस्थित बसतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन पुन्हा चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. ब्लाऊजमध्ये बॅक साईडनं टक्स कुठे आणि किती घ्यायचं हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया. आपल्या बॅक साईडचे टक्स थोडे जरा इकडे तिकडे झाले की आपलं ब्लाऊज